ऐक की चल आपण लग्न करूया. सॉरी, आय हॅव बॉयफ्रेंड. चालतंय की त्याला पण लग्नात भात वाढायला ठेवू. कमी वयात बोंबलत फिरचाल तर टू व्हीलर फिरचाल आणि कष्ट कराल तर ऑडीत फिरचाल. कोणासाठी वेळ नसतो. अरे ते स्मशानात जरी गेला तरी लोक विचारतात अजून किती वेळ जायला. आपली मनस आपलीच नाती. पोरींचा बॉयफ्रेंड बनण्यापेक्षा बेस्ट फ्रेंड बना. लय स्कोप आहे. तुमचा काय रंग पण तिला आवडेल जेव्हा तुमच्याकडे पैसा असेल. मित्र ते नसतात जे हाय बोलून गायब होतात. मित्र तर ते असतात जे बाय बोलून पण 2 तास डोकं खातात. नोटांचा रंग बदलला होता तेव्हा बऱ्याच लोकांचा जीव वर खाली झाला होता. मग विचार करा जेव्हा पोटची पोर रंग बदलतात तेव्हा त्या बिचारा आई वडिलांची काय अवस्था होत असेल. आलो तेव्हा घेऊन मनी भोळा भावर देवा गोड माझी. माझं लग्न ठरलंय तुम्हाला विसरून जा. अरे काय, कोण आकांक्षा? मी तर श्रुती बोलते. मग तू पण विसर आणि त्या आकांक्षाला पण सांग. माझा पॅटर्नच वेगळा आहे. काय रे बाई, तुझी गर्लफ्रेंड कुठे आहे? अरे लय दिवस झालं सोडून गेली ती मला. मग हे काय ते नव्हतं कुत्र पाहिलंय अजून सोडून नाही गेलो. त्या लग्नात गेल्यावर कळालं जेवण भारी असेल तर प्रेमाचा पण विसर पडतो. काही म्हणा हे वयात लोक पावडर लावल्यावर खाऱ्या शेंगदाण्यावानीच दिसतात.